नांदेड जिल्ह्यातील कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव चिंतेचा जरी असला तरी प्रादुर्भावातून जनतेला सुरक्षित राहता यावे यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे वेळोवेळी विविध उपाययोजनांसह आवाहनही केले जात आहे। आरोग्य सुविधेच्या दृष्टीने आपल्या जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयासह ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रांपर्यंत एक उत्तम व्यवस्था आहे। वाढती बाधितांची संख्या लक्षात घेता आता आणखीन शासकीय रुग्णालयामध्ये 200 खाटा वाढवण्यात येत असल्याची माहिती पालकमंत्री अशोक चव्हाण यांनी आज रोजी पत्रकार परिषदेत दिली। शासकीय प्रथम शांतता प्रस्थापित होणं आवश्यक आहे। जनतेला मी विनंती करेन की आपण सर्व जनतेने जिल्ह्यातील सहकार्य करण्याची नितांत गरज आहे। कोरोनाची परिस्थिती नांदेड जिल्ह्यातील ही चिंताजनक आहे। त्याचाही आढावा मी आज घेतलेला आहे। जास्त बेड वाढवण्याच्या सूचनाही केलेल्या आहेत। लोकांच्या समन्वयाकरता कंट्रोल रूम जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहे। शासकीय हॉस्पिटल्समध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, सिव्हिल हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटलमसुद्धा आपापल्या पद्धतीने त्यांनी कंट्रोल रूम सुरू केलेले आहेत। बेड्सची उपलब्धता आहे किंवा किती बेड्स उपलब्ध आहेत त्याची माहिती देण्याकरता सूचना मी त्यांना केलेल्या आहेत, जेणेकरून लोकांमध्ये जो समज गैरसमज असतो की बाबा बेड मिळतील न मिळतील अशा प्रकारचाही त्या ठिकाणी काही परिणाम होतो, त्यामुळे लोकांना अचूक माहिती मिळावी आणि लोकांना हेलपाटी मारण्याची वेळ येऊ नये असाही त्यातला भाग आहे। काही ठिकाणी फार कमी प्रमाणामध्ये सिम्पटम असतानासुद्धा लोक ॲडमिट होण्याकरता तिथे विनंती करतात, अशा लोकांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करून जे आपले NRI भवन आहेत किंवा आपले महसूल विभागाचे क्वार्टर्स आहेत अशाही ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे। त्याही ठिकाणी लोकांनी जाऊन ॲडमिट प्रथम व्हावं आणि मग तिथून जर वाटलं तर मग प्रशासन त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल किंवा मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिट करून घेईल अशा प्रकारची पद्धत आहे। त्यामुळे लोकांनी एकदम तो सिरियसनेसवर अवलंबून आहे। कोणाला सुरुवात झाली असते तिथे किती तातडीची किंवा काही सिम्प्टोमॅटिक असतात तर म्हणजे किंवा असिम्प्टोमॅटिक असतात तर पेशंटच्या कंडिशनप्रमाणे तो निर्णय घेता आला पाहिजे हा त्यातली भाग आहे। कारण की आपल्याला बऱ्याचशा वेळेस सिरियस पेशंट्सला जागा उपलब्ध होत नाही आणि ॲडमिट केलेल्या पेशंटला एवढी गरज नसतानासुद्धा ॲडमिट करावं लागतं अशी थोडीशी परिस्थिती काही ठिकाणी निर्माण होते। त्यामुळे तिची थोडीशी मदतच्या दृष्टिकोनातून आपण रोज जर विचार केला साधारण 1000 पेशंट्स रोज निघत आहेत सरासरी, परंतु 800 लोक रोज डिस्चार्जही होत आहे, साधारण म्हणजे ॲव्हरेज 200 पेशंट्स हे रोज त्या ठिकाणी ॲड होत आहेत असं साधारण चित्र आहे। त्यामुळे हे लक्षात घेता अधिकच्या बेड्स आज सिव्हिल हॉस्पिटल मी त्यांना सांगितलं आहे की साधारण 60 ते 100 बेड ते नव्याने लावणार आहेत। गव्हर्नमेंट शंकरराव चव्हाण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 70 ते 120 बेड्स ॲडिशनल ते करणार आहेत आणि प्रायव्हेट त्या ठिकाणी 20 ते 30 बेड्स प्रत्येक ठिकाणी ॲड करण्याच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे। ती व्यवस्था सुरू आहे। त्याप्रमाणे मी आत्ताच फायनान्स सेक्रेटरी आणि प्लॅनिंग सेक्रेटरीशी बोललेलो आहे। जे DPDC चा पैसा पैशाची कमतरता नाही आहे, जिल्ह्याला उपलब्ध होणाऱ्या एकूण पैशाच्या 5% निधी हा मागच्या वेळेस आपण राखीव केला होता त्याच पद्धतीने यंदाचाही पैसा जवळपास 5% निधी हा कोरोनासाठी उपलब्ध व्हावा जेणेकरून काही बेड्स घ्यायची गरज आहे का जे काही पैसे लागतील या कोरोनाच्या ट्रीटमेंटसाठी ते उपलब्ध आपण आपल्याला करून घेता येईल। त्यामुळे जनतेला माझी एवढीच विनंती आहे की लोकांनी सहकार्य करावं। सणासुदीचा वेळ मध्यंतरी असा हल्लाबोलचा विषय असेल, आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचा विषय असेल, अन्य काही कार्यक्रम असतील, आपण मागच्या काळात मंदिरं मस्जिदं देवळं सगळंच बंद आपण देऊळ मंदिरं आहेत गिरिजाघर आहेत सगळेच जवळपास बंद ठेवले होते। दिवाळी गेली दसरा गेला ईद गेली कुठल्या सणाला आपण परवानगी बाहेर नाकारलेली आहे तशाच पद्धतीने इथे नाकारलेली आहे। परंतु जनतेने सहकार्य जर केलं नाही तर मग कोरोनाची परिस्थिती जी आज चिंताजनक आहे ती अधिक त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते आणि म्हणून मला जनतेला विनंती करायची आहे कृपया प्रशासनाला सहकार्य करा।
काही कालावधी मध्यंतरी ब्रेक द्यायचा आपण प्रयत्न करू, परंतु जर लोकांनी गर्दी, आपण मी हॉटस्पॉट जे शहरातले पाहिले, ते हॉटस्पॉट्समध्ये होणारी जी गर्दी आहे ती गर्दी सगळी लोकांच्या गर्दीमुळेच त्या ठिकाणी पेशंटची संख्या वाढत चाललेली आहे. त्यामुळे लोकांनी गर्दी करू नये आणि जे काही गरजा आहेत ते ऑनलाईन मागवता येतात. भाजीपालासुद्धा आपण गाडे ठिकठिकाणी कॉलनीमध्ये पाठवण्यासंदर्भात मागे सूचना केल्या होत्या, त्याची ते आपल्याला अधिक वाढवता येतील. परंतु गर्दी आणि बाजारला होणारी गर्दी आणि बाहेर फिरणारी लोकं आहेत ही संख्या थोडीशी जर आटोक्यात आणली तर मला वाटतं की बराच फरक पडेल. आणि कारण की आपण लॉकडाऊन त्याचा पर्याय नाही आम्हाला मान्य आहे, म्हणजे जो कष्टकरी वर्ग आहे त्याचा परिणाम अर्थकारणावर होतो, लोकांच्या व्यापारावर होतो, जे मजूर आहेत त्यांच्या रोजच्या दैनंदिन उत्पन्नावर होतो याची आम्हाला जाणीव आहे. त्याच्यामुळे त्यांना फटका बसू नये हा एकीकडे प्रयत्न आहे, पण दुसरीकडे गर्दीमुळे कोरोना वाढू नये हा दुसरा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे मधला मार्ग काढून लोकांचंही नुकसान होऊ नये आणि कोरोनाची वाढ होऊ नये याकरता कमी जास्त प्रमाणामध्ये हा लॉकडाऊन कुठे शिथिल करतो आहे कुठे वाढवतो आहे असा संमिश्र पद्धतीने या सगळ्या गोष्टी हाताळण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. परंतु जे राजकीय आरोप प्रत्यारोप केले जातात मला वाटतं ही वेळ त्यासाठी नाही आहे. आणि राजकीय प्रत्यारोप करण्यापेक्षा या कामामध्ये सर्वांनी हातभार जर लावला तर मला जिल्ह्यामधला हा जो प्रशासन चांगलं काम करत आहे, डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, पोलीस आहेत, महसूल प्रशासन आहेत, सगळे आपापल्या परीने म्हणजे भरपूर मेहनत घेत आहेत, पण थोडंफार आपणसुद्धा माणुसकी दृष्टिकोनातून सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे असं मला वाटतं.